नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. टॉक टाइम मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज टॉक टाइम मध्ये आपला विषय आहे स्लिप डिस्क आणि पाठ दुखीवर आधुनिक उपचार. आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर विराज भंडारी. डॉक्टर, आपलं कार्यक्रमात स्वागत आहे. नमस्कार. तर विषयाला सुरुवात करण्याआधी डॉक्टरांची थोडक्यात माहिती करून देते. डॉक्टर विराज भंडारी हे आयुर्वेदा, कायरोप्रॅक्टिक, ऑस्टिओपॅथिक मेथड्स ऑफ मॅन्युअल थेरपी, स्पाइन ॲडजस्टमेंट आणि मर्माथेरपी यांचं परदेशात त्यांनी प्रशिक्षण घेतलंय. या सर्व थेरपी एकत्रित करून उपचार करणारे आधुनिक युगातील ते एक आधुनिक डॉक्टर आहेत. केरळपासून महाराष्ट्रातील हाडवैद्य ते पोलंड, युरोप, अमेरिका, चायना, इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया या ठिकाणी मणक्याच्या विकारांची आधुनिक उपचार पद्धती यांचं प्रशिक्षण त्यांनी घेतलंय. विशेष करून मणक्याचे सर्व आजार, डिस्क बल्ज, डीजनरेटिव्ह स्पाइन, सर्व्हिकल पेन, लंबर पेन, तसंच 10 मिनिटांपेक्षा चालता न येणं, पाय जड होणे, बधीर होणे, मुंग्या येणे आणि चक्कर येणे यासारख्या आजारांवर त्यांनी परदेशातील आणि प्राचीन भारतातील उपचार पद्धतीचा संगम केलाय. डॉक्टर भंडारी स्पाइन टेक्निकमुळे 10,000 जास्त मणक्याच्या विकाराच्या रुग्णांचे उपचार आणि ऑपरेशन वाचवण्यात त्यांना यश आलेलं आहे. तर अधिक वेळ न घालवता आपण विषयाला सुरुवात करूया. डॉक्टर, सगळ्यात आधी तर स्लीप डिस्क सायटिका म्हणजे काय? स्लीप डिस्क म्हणजे दोन मणक्यातली चकती जी असते ती ज्यावेळेस घसरते, पुढे येते, मागे येते, त्यावेळेस स्लीप डिस्क त्याला म्हटलं जातं. हे माझ्या हातात जे सेगमेंट आहे, दोन व्हर्टेब्रल सेगमेंट आहेत, ते दोन व्हर्टेब्रल सेगमेंट एखादं पोतं उचललं किंवा एखादा सिलेंडर उचलला किंवा चुकीच्या अवस्थेमध्ये उचलला तो आणि त्याच्यानंतर टॉर्क आणि फोर्स चुकला, त्याच्यानंतर तो व्हर्टेब्रल सेगमेंट हे पुढे गेलं, मागे आलं, उजवीकडे वळालं किंवा डावीकडे वळालं, याला म्हणायचं स्लिप डिस्क. बर डॉक्टर, आणखीन एक प्रश्न आहे तो म्हणजे नस दबणे किंवा डिस्क बल्ज का होते? डिस्क बल्ज चकती दबले किंवा तुमची दोन मणक्याची चकती ज्यावेळेस पुढे येते किंवा मागे जाते त्याच्यानंतर दोन मणक्यातलं अंतर हे कमी होतं आणि त्यानंतर न्यूक्लियस पल्पस नावाचा जो भाग आहे, दोन मणक्याच्या मध्ये जी गादी असते ती गादी ही लहान होते आणि ती गादी लहान झाल्यानंतर चकती ही बाहेर पडते आणि बाहेर पडल्यानंतर त्याला म्हणायचं डिस्क बल्ज. ही अति अवस्थेत बाहेर पडली तर त्याला म्हणायचं डिस्क पोट्रुजन, डिस्क हर्निएशन आणि पूर्ण डिस्क एक्सक्रुडोनेशन, 90% बाहेर पडणं. चार टप्प्यामध्ये ही डिस्क बाहेर येते. पहिला टप्पा म्हणजे डिस्क बल्ज, या अवस्थेमध्ये दोन मणक्यातलं अंतर कमी होतं आणि त्यानंतर पाय जड वाटणं, बधीर वाटणं किंवा मुंग्या येणं, अशा प्रकारचे वेगवेगळे सिम्पटम्स डिस्क बल्ज च्या पेशंटमध्ये दिसतात. डिस्क पोट्रुजन मध्ये पेशंटला पाय जड वाटायला लागतो, 2 मिनिटांपेक्षा जास्त वेळ उभा राहता येत नाही, मुंग्या प्रचंड येतात आणि त्यानंतर डिस्क एक्सक्लूड झाल्यानंतर पायातलं जीव पूर्णपणे जातो, पाय लकवा मारल्याप्रमाणे पायातली ताकद पूर्ण जाते, लघवीचा कंट्रोल जातो, संडासचा कंट्रोल जातो, पायामधली चप्पल निसटते, उद्रप म्हणतात त्याला, अशी लक्षणं पेशंटमध्ये दिसतात. बर डॉक्टरांकडून खरं तर आणखी माहिती आपण घेणार आहोत, त्याआधी डॉक्टरांच्या एका पेशंटचा अनुभव आपण पाहूयात. ऍक्च्युली मला ना 1.5 वर्षांपासून स्पाईनचा खूप प्रॉब्लेम होतोय, जसं माझं डिलिव्हरी झाली आणि माझ्या घरात एक स्पाईनचा पेशंट आहे. बीइंग सीइंग टू हर मला असं वाटलं होतं की संपलं आता आपलं सगळं आणि चालताच येत नव्हतं. राईट साईड खूप डॉक्टर्स झाले आणि मी स्वतः मेडिकल फील्डमध्ये जॉब करते, त्याच्यामुळे मी फर्स्ट प्रेफरन्स ॲलोपॅथीला दिला आहे आणि सगळ्या दिग्गज लोकांकडे जाऊन MRI झाले, स्कॅन झाले, सगळं झालं, ट्रीटमेंट पण घेऊन झालं, पण फरक काहीच पडत नव्हता, तात्पुरता फरक पडत होता. पण काय म्हणतात ना, सर इज लाईक फरिश्ता फॉर मी, जेव्हा गॉडने येऊ शकत आपल्यासाठी तेव्हा मी पहिल्यांदा आली आहे या क्लिनिकमध्ये आणि पहिल्या अटेम्प्टमध्ये मला जो फरक जाणवला आहे त्याच्यावरून सांगते की सच में अगर भगवान खुद नहीं आ सकता और किसी बंदे को फेस देता है तो वो है सच में विराज भंडारी. मैंने लिखा भी है जस्ट फॉर आपको बताने के लिए नहीं बता रही हूँ. और ट्रीटमेंट लेने के बाद ही मुझे सुबह इतना पेन था कि आई कुडंट इवन वॉक टिल द हॉस्पिटल और अभी मैं इतना खुश होकर बता रही हूँ, उसका मतलब सच में मुझे कुछ तो है और बहुत अच्छा फील है, बहुत अच्छे ट्रीटमेंट है. आणि सर खरंच म्हणजे मला मी स्पीचलेस आहे की सरांबद्दल सांगायला. अँड टीम इज व्हेरी स्वीट हार्ट, मला जादू की झोपीस द्यायची इच्छा होती आहे सगळ्यांना खरंच.
डॉक्टर, खरं तर तुमच्या या पेशंटचा व्हिडिओ नुकताच आपण पाहिला, त्यांनी तुम्हाला देवाची उपमा दिली आहे. आणखीन त्यासंबंधीचा प्रश्न विचारते, मणक्याचे आजार, स्लिप डिस्क, लंबर स्पॉन्डिलिटिस किंवा लिस्थेसिस यांचं प्राचीन ते आधुनिक परदेशातील निदान पद्धती नेमक्या काय आहेत, कारण बऱ्याच प्रेक्षकांना याबद्दल काही माहीत नसतं, त्याबद्दल सविस्तर काय सांगाल? कोणताही आजार झाल्यानंतर त्याचं निदान होणं खूप गरजेचं आहे. निदान जर झालं नाही आणि नुसते आपण वेगवेगळ्या चिकित्सा घेत बसलो किंवा वेगवेगळ्या ट्रीटमेंट घेत बसलो तर त्याचा आउटकम हा येत नाही. त्याच्यामुळे कोणताही स्लिप डिस्क, सायटिका, डिस्क हर्निएशन, पोट्रिजन यासारख्या पेशंटमध्ये प्रथमतः निदान जे आहे ते खूप महत्वाचं आहे की पेशंटची स्लिप डिस्क झाली तर ती कशामुळे झाली. मसल ज्या आहेत त्या मसल शॉर्ट झाल्या किंवा मसल कुठेतरी ब्रेक झाल्या आणि त्यातनं स्लिप डिस्क झाली. दुसरा प्रकार जो आहे तो पेशिया डिस्टर्ब झाला, ग्रॅव्हिटी डिस्टर्ब झाली. पेशंटला उभा राहत असताना जर बघितलं तर उजवी साईड एका राईट साईडला कमर सरकलेली असते, पाय शॉर्ट झालेला असतो, मांडी घालता येत नाही, पायाला निया प्रचंड येतात, झोपलं तर बरं वाटतं, उभा राहिल्यानंतर प्रचंड दुखतं. अशा प्रकारे ग्रॅव्हिटी ही कुठेतरी सरकते आणि ती ग्रॅव्हिटी सरकल्यामुळे बऱ्याच वेळा फेशियल अलाइनमेंट बिघडते पेशंटची. त्यामुळं आपल्याकडे निदान पद्धती जी आहेत भारतातले प्राचीन चिकित्सा ते आधुनिक अमेरिका, ऑस्ट्रेलिया, इंग्लंडमध्ये ज्या प्रकारे निदान केलं जातं ते निदान आपण आपल्या दवाखान्यात करतो. पहिले निदान पद्धती जी आहे त्याच्यामध्ये आपण प्रथमतः पेशंटची नाडी परीक्षा करतो. नाडी परीक्षा करून कोणकोणते दोष हे बिघडले ते बघतो. दुसरी तपासणी आहे ती, हे बघा हे जे यंत्र आहे अमेरिकेचं याला नर्वोस्कोप म्हटलं जातं. या यंत्राने आपण पेशंटचे 33 मणके उजव्या बाजूने आणि डाव्या बाजूने किती प्रमाणात इन्फ्लामेशन आहे, तिथे रेडिकुलोपॅथी किती आहे, डिस्क बल्ज किती आहे आणि ते कधीपासून होतंय, क्रोनिक कंडिशन आहे, अक्यूट कंडिशन आहे, हे सगळं तपासलं जातं आणि तपासून आपण किती त्रास झालेला आहे तो किती टक्के आहे आणि कधीपासून होतोय याचं एक्झॅक्ट डायग्नोसिस केलं जातं या मशीनमुळे. तिसरी तपासणी आहे मस्क्युलर बॅलन्स कसा आहे, कोणकोणत्या मसल या बिघडलेल्या आहेत, कोणकोणत्या मसल या शॉर्ट झालेल्या आहेत, कोणकोणत्या मसल या लॉन्ग झालेल्या आहेत, कोणकोणत्या मसल या टियर झालेल्या आहेत, याचं निदान केलं जातं. त्याच्यानंतर चौथी तपासणी जी आहे ती पेशंटला सिटिंग आणि वॉकिंग यामध्ये आम्ही तपासतो की पेशंट कसा चालतोय, पेशंट कसा उभा राहतोय. चारही बाजूनी पेशंटला बघितलं जातं आणि त्याच्यानुसार एक निदान केलं जातं की नक्की पेशंटला क्रायरोप्रॅक्टर ट्रीटमेंटची गरज आहे, फेशियल मॅनिप्युलेशनची गरज आहे, मर्मचिकित्सेची गरज आहे का पंचकर्माची चिकित्सेची गरज आहे. हे जोपर्यंत निदान होत नाही की नक्की मणक्याचा त्रास हा रूटकॉजला जाऊन इव्हिडन्स बेस्ड समजणं हे खूप महत्वाचं आहे आणि सध्या तीच गोष्ट समाजात होत नाहीये. बर डॉक्टर, याच रिलेटेड आणखीन एक प्रश्न, खरं तर तुम्ही तुमच्या क्लिनिक बद्दल सांगितलेलं आहे. डॉक्टर भंडारी स्पाइन ऍडव्हान्स टेक्निक पुणे हे नेमकं काय आहे आणि इथे उपचार पद्धती कशा प्रकारे केली जाते? 2008 ते 2022 पर्यंत माझे वेगवेगळे कोर्सेस इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, अमेरिका, इंग्लंडला झाले आणि त्या कोर्सेसमध्ये प्रामुख्याने मी सुरुवातीला हाडवैद्यांकडे, जे आयुर्वेदिक केरळमध्ये बोन सेटर्स आहेत त्यांच्याकडे जाऊन शिकलो आणि ते शिकत असताना मला लक्षात आलं की इथे फक्त क्लिनिकली चेक केलं जात आहे परंतु जे मणके बसवण्याची पद्धत आहे ती खूप चांगली आहे परंतु डायग्नोसिस हे कुठेतरी कमी पडतंय आणि ते मला समजल्यानंतर मी प्रथमतः चायनाला गेलो, अमेरिकेला गेलो आणि तेथून एक्सरेचं टेक्निक, एक्सरे मध्ये कसा मणका सरकला हे बघण्याचं टेक्निक मला बॉन्स्टेड टेक्निक जे आहे ते शिकायला मिळालं आणि ते टेक्निक शिकल्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये आणि माझ्या पेशंटला खूप चांगले बदल झाले. त्यामध्ये 33 ते 34 प्रकारचे वेगवेगळे ट्रीटमेंट आपण आपल्या दवाखान्यात देतो. तर कोणत्या रुग्णाला नक्की कोणता आजार झालाय आणि तो कशा स्वरूपाचा आहे ते ठरवून त्याची चिकित्सेची आखणी केली जाते. आता भंडारी टेक्निक हे म्हणण्यासाठी का, तर वेगवेगळे टेक्निक आम्ही एकत्र करणारे भारतातले आणि भारताच्या बाहेर एकमेव आहोत ज्याच्यामध्ये जर बोन तुमचा व्हर्टेब्रल सेगमेंट दोन प्रकार असतात, एक लिस्टिंग आणि सबलेक्सेशन. लिस्टिंग म्हणजे काय, तर बोन सरकणे, बोन पुढे जाणे, मागे जाणे, वर जाणे, खाली जाणे. तर एक बोन हल्ल्यानंतर वरचे 3 ते 4 बोन हे सरकतात आणि त्याच्यामुळे दुखणं हे चालू होतं. त्याच्यामुळे जिथे बोन सरकले तिथे क्रायरोप्रॅक्टर, ऑस्टिओपॅथ ट्रीटमेंट, जिथे फेशिया बिघडलाय जिथे तिथे फेशियल मॅनिप्युलेशन नावाचं अमेरिकेतली ट्रीटमेंट, जिथे ग्रॅव्हिटी व्यवस्थित नाहीये, पोश्चर करेक्शन नाहीये, तिथे पोश्चर पेशंटचं कसं चांगलं करता येईल, जे
प्रत्येक आता जे लोक टीव्हीला कार्यक्रम बघताय, तुम्ही टीव्हीचा कार्यक्रम संपल्यानंतर आरशासमोर उभे राहा, तुमचे खांदे बघा, तुमचे पाय बघा, तुमचे बोट बघा, आणि त्यानंतर तुम्हाला समजेल की पाठीचा त्रास हा का होतोय. हे सगळं बारकाईने तपासलं जातं आणि त्याच्यामुळे ज्याला जी गरज आहे त्या प्रकारची उपचार पद्धती आपण इथे देतो. त्याच्यामध्ये ऍडव्हान्स क्रायरोप्रॅक्टर ट्रीटमेंट, ऑस्टिओपॅथ, रॉल्फर, फेशियल मॅनिप्युलेशन, रोबोटिक डिस्क ट्रीटमेंट, आपल्याकडे सगळ्यात ऍडव्हान्स आता युएसचं एक वेगळं मशीन आणलेलं आहे ज्याच्यामध्ये दोन मणक्यांमध्ये अंतर वाढवलं जातं आणि ते अंतर वाढून त्याच्यामध्ये डिस्ट्रॅक्शन, डिकॉम्प्रेशन आणि फ्लेक्शन ही ऍडव्हान्स ट्रीटमेंट आता जी केली जाते युएसमध्ये ती आपल्या दवाखान्यात आपण करतो आणि त्याच्यामुळे रुग्णांना चौथ्या दिवशी फुटड्रॉप सारखा पेशंट ज्यांचे पाय हलत नव्हते चार महिन्यापासून, पायाला प्रचंड मुंग्या, प्रचंड दुखणं कमरेमध्ये आणि ते चार दिवसामध्ये त्यांचा पाय पूर्ण चप्पल जी निसटत होती ती चप्पल बसायला लागली, म्हणजे एवढा चांगला फरक या ट्रीटमेंटमध्ये रुग्णांना होतो आणि रुग्ण पहिल्या दिवशी 30% पासून 90% पेंट्री होऊन घरी जातात. बर डॉक्टर, खरं तर या उपचारांबद्दल तुम्ही अतिशय मोलाची माहिती आम्हाला देत आहे. माझ्या मनात अनेक प्रश्न आहेत, निश्चितच प्रेक्षकांच्या मनात देखील बरेच प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं खरं तर तुमच्याकडून जाणून घेणार आहोत, मात्र तुर्तास टॉक टाईममध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा न्यूज 18 लोकमत. ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर डॉक्टर विराज भंडारी हे आपल्याला मणक्याच्या आजारांच्या विकाराबद्दल आणि उपचाराबद्दल खरं तर मार्गदर्शन करतात. डॉक्टर, पुन्हा तुमच्याकडे येते. नस दबलेली किंवा मणक्याची सरकलेली चकती ही बरी होऊ शकते का, हा एक मोठा प्रश्न आहे, काय सांगाल? चकती सरकणं हे का झालंय ह्याच्या मुळाकडे जाऊन बघणं खूप महत्वाचं आहे आणि त्याचबरोबर क्लिनिकली पेशंट चेक करणं. कोणताही रुग्ण आल्यानंतर त्याला आम्ही प्रथमतः नाडी परीक्षा करतो. नाडी परीक्षा केल्यानंतर सिटिंग एक्झामिनेशन केल्या जातात ज्याच्यामध्ये चेक केलं जातं की तो मसलचा पॅटर्न कसा आहे, डिस्क दबली गेली आहे, नस दबली गेली आहे, त्याचं मूळ कारण काय आहे. बऱ्याच वेळा मूळ कारण जे आहे ते न विचार करता आपण डायरेक्ट ऑपरेशनला जातो आणि डिस्क कट करतो. लॅमिनेक्टॉमी करून बरेच रुग्ण आमच्या दवाखान्यात येतात. तर ज्या लोकांना डिस्क नसा दबलेला आहे त्यांनी प्रथमतः त्याचं निदान करून घेणं गरजेचं आहे की मसल शॉर्ट झाल्यामुळे डिस्क दबली आहे का, दोन चकत्यातलं अंतर कमी झालंय त्याच्यामुळे डिस्क दबली आहे का, फेशिया जो बोनच्या आणि मसलच्या मधलं जे कव्हरिंग आहे ते कुठेतरी सरकलं गेलं, ओढलं गेलं आणि त्यातनं नस दबली आहे का, हे निदान होणं गरजेचं आहे. आणि निदान जर झालं ऍक्युरेट तर रुग्ण बरे होऊ शकतात. डॉक्टर भंडारी स्पाइन टेक्निक हे सगळ्यात महत्वाचं कोर व्हॅल्यू जी आहे ती म्हणजे अचूक निदान आणि योग्य उपचार, योग्य मॅन्युअल थेरपी आणि सगळ्या एव्हिडन्स बेस्ड थेरपी आहेत. सायंटिफिक अप्रोच हे पूर्णपणे 100% या गोष्टीला की नसा दबलेल्या जरी असल्या तरी त्या दबलेल्या नसा पूर्णपणे पहिल्या 3 महिन्यात 90% ते 95% बरं होतं, पुढच्या 2 महिन्यामध्ये 5 महिन्यामध्ये पेशंट पूर्णपणे बरा होऊन जातो. त्याच्यामुळे ज्या रुग्णांना अशा प्रकारचं आहे आजार आहे त्यांनी नक्कीच पहिलं मॅन्युअल थेरपी ला रिस्पॉन्स किंवा त्याच्याकडे पॉझिटिव्हली बघितलं पाहिजे, सकारात्मकतेने बघितलं पाहिजे. कारण ऑपरेशन करणं म्हणजे पूर्णपणे चिकित्सा नव्हे आणि बऱ्याच वेळा ऑपरेशन नंतर बऱ्याच रुग्णांमध्ये मी बघतो की लघवीचा कंट्रोल गेलेला असतो, संध्याचा कंट्रोल गेलेला असतो, पाय जड होतात, बधीर होतात आणि आहे ते दुखणं 10 पटीने पुढे वाटतं. कारण डिस्क बल्ज किंवा लॅमिनेक्टॉमी करणं म्हणजे पूर्ण निदान नव्हे. बर तर डॉक्टरांनी खरं तर बऱ्याच रुग्णांवर उपचार केलेले आहेत, त्यांना बरं केलेलं आहे. अशाच डॉक्टरांच्या आणखी एका पेशंटला उपचार केल्यावर नेमका काय फायदा झाला, त्यांचा नेमका काय अनुभव आहे आपण पाहूयात. ॲक्च्युली मी जात होते ऑपरेशन, मला कंटिन्यू करा म्हणून सांगितलं, म्हणजे कराच, ऑपरेशनशिवाय काही होणार नाही. म्हणजे तुम्हाला चांगलं क्वालिटी लाईफ जगायचं असेल तर तुम्ही ऑपरेशन करा आणि असंच म्हणजे ट्रीटमेंट घ्या, औषधं घ्या, थोडे दिवस बरे पुन्हा औषधं घ्या, म्हणजे पेन किलर्स घ्या, असं तुम्हाला आणि अगदी लिमिटेड हालचाली करा आणि जगा, असं जर हवं असेल तर तुम्ही करू नका ऑपरेशन. अशा त्यांनी 2 ऑप्शन्स मला दिले होते ॲक्च्युली. हां, आणि नंतर मला जांभळे म्हणाल्या की तुम्ही एकदा इथे जाऊन जा. ॲक्च्युली त्यावेळी मला असं वाटत होतं की याने काय होणार आहे, म्हणजे ऑपरेशन इतकं जर कंपल्सरी आहे तर मग याने काय फारसा फरक पडेल असं नाही. पण ती म्हणाली की जाऊन एकदा तरी एक तरी ट्रीटमेंट घे, म्हणून मी आले. पण मला पहिल्याच ट्रीटमेंटमध्ये खूपच फरक पडला. म्हणजे ॲक्च्युली मी जेव्हा आले तेव्हा मला उठून बसताय, म्हणजे
उठून बसताना किंवा बसून उठताना ह्या एका मोमेंटला प्रचंड त्रास होत होता. आणि नंतर लगेच लॉक व्हायचं, म्हणजे काहीच हात पाय काहीच हलवता येत नव्हते. कमोडवर 2 मिनटंसुद्धा बसतं, म्हणजे कमोडच्या बसण्याची जी लेवल आहे ती पण मला ॲक्च्युली त्यावेळी शक्य नव्हती. आणि अशा परिस्थितीत मी आले आणि नंतर एका ट्रीटमेंटनंतर मला म्हणजे त्या माझ्या दैनंदिन हालचाली मला बऱ्यापैकी कमी पेनने करता यायला लागल्या. त्यामुळे ती जी कॉस्ट आहे ना, ती जर कॉस्ट आणि आपल्याला मिळणारा रिलीफ हा जर कम्पेअर केला तर कॉस्टचा विचारच करू नये असं मला वाटतं. डॉक्टर, असे बरेच पेशंट आतापर्यंत तुमच्याकडे आलेले आहेत आणि बऱ्याच जणांना ऑपरेशनची भीती असते, त्यामुळे ऑपरेशन टळू शकतं का किंवा ऑपरेशनला काही पर्याय आहे का, याबद्दल काय सांगाल? नाण्याला दोन्ही बाजू आहेत. एक बाजू अशी आहे की जिथे ऑपरेशन टळू शकतं आणि दुसरी बाजू अशी आहे की तिथे ऑपरेशन हे करावंच लागतं. एक लक्षात घ्या, अवस्था कुठली आहे, पेशंट कोणत्या अवस्थेत दवाखान्यात येतो हे खूप महत्वाचं आहे. बरेच रुग्ण दुखायला लागलंय, त्रास होतोय, अशा अवस्थेत बरेच दिवस घरी राहणं किंवा स्वतःच्या मनाने पेन किलर्स घेणं किंवा मग जीपी डॉक्टरांकडे जाऊन पेन किलर्स खाणं किंवा वेगवेगळ्या डॉक्टरांकडे जाऊन वेगवेगळे पेन किलर्स, स्टिरॉइड्स हे सुरुवातीला पहिले 5 ते 6 वर्ष खातात, त्याच्यानंतर स्लिप डिस्क, ही डिस्क खाली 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 सरकत जाते, मणक्याचा कव पूर्ण मी बघतो, काही काही पेशंटचे मणके पूर्ण दबले जातात. हा जो कव नॅचरल पाहिजे तो कव कुठेतरी पूर्णपणे संपून जातो आणि 2 मणक्यातलं अंतर हे जवळजवळ 70 ते 80% बऱ्याच 70 ते 75 नंतर तर पूर्ण खायपोटिक कर्वेचर आणि डिस्क पूर्णपणे सरकलेली असते. त्याच्यामुळे प्रत्येक रुग्णांनी पहिल्या अवस्थेत जर तुम्ही दवाखान्यात गेलात आणि दवाखान्यात ट्रीटमेंट घेतली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. ज्या डिस्क बल्ज, डिस्क हर्निएशन, डिस्क कोट्रिजन इथपर्यंतचे पेशंट पूर्णपणे 100 नाही 100,000% हे बरे होतात, पण डिस्क एक्सक्लूड झालेली आहे, पूर्णपणे खाली सरकली, पायातला जीव पूर्णपणे गेलाय, लघ्वीसंधाचा कंट्रोल पूर्णपणे 100% गेलाय, अशा अवस्थेमध्ये तुम्हाला ऑपरेशनच करावं लागतं आणि त्या ऑपरेशन शिवाय त्याला पर्याय नाहीये. पण त्याच्या आधीच्या अवस्थेमध्ये जर तुम्ही मॅन्युअल थेरपीज, आयुर्वेदिक औषधं, पंचकर्म आणि क्रायरोप्रॅक्टर ट्रीटमेंट, ऑस्टिओपॅथ, रॉल्फर, स्ट्रक्चरल इंटिग्रेशन अशा वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स जगभरात उपलब्ध आहेत आणि त्या ट्रीटमेंटचा योग्य वेळी योग्य वापर जर केला आणि त्याला डायग्नोसिस होणं महत्वाचं आहे, अचूक निदान होणं तिथं महत्वाचं आहे की पेशंटचा बोन हा सरकलेला आहे, किती सरकलाय, पुढे गेलाय, मागे गेलाय, वर गेलाय, खाली गेलाय, हे क्लिनिकली बघणं महत्वाचं आहे. नुसते MRI करणं म्हणजे पूर्ण निदान नव्हे, तुम्हाला एक्सरे मध्ये तो बोन किती पुढे गेलाय, किती मागे गेलाय, किती वर खाली गेलाय हे बघणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या दवाखान्यात गॉन्स्टेड स्केल ची एक स्केल आहे, त्याच्यावरती आपण पूर्ण एक्सरेचा अनालिसिस करतो सायंटिफिक प्रकारे आणि तो किती मणका पुढे मागे वर खाली गेला हे ठरवलं जातं आणि त्याच्यानुसार ट्रीटमेंटचा प्लॅन हा आखला जातो. पहिल्या दिवशी पेशंट आल्यानंतर जवळजवळ 1/2 तास पेशंटला चेक केलं जातं, त्याच्यामध्ये मसल टेस्टिंग केल्या जातात, फेशियल अलाइनमेंट चेक केली जाते, बोन अलाइनमेंट चेक केली जाते. त्याच्यानुसार ज्या पेशंटमध्ये बोन हे मिस अलाइन झाले तिथे क्रायरोप्रॅक्टर नावाची ट्रीटमेंट दिली जाते, त्याच्यामध्ये बोन सेटिंग केलं जातं, जे बोन मिस अलाइन झाले त्याला अलाइन करणं, त्याच्यानंतर जिथे मसल शॉर्टनिंग झाल्यात, मसल पुढे मागे गेल्यात, तिथे स्ट्रक्चरल इंटिग्रेशन नावाची ट्रीटमेंट, फेशियल मॅन्युप्युलेशन नावाची ट्रीटमेंट, जिथे काही ऑर्गन हे मिस अलाइन झालेत, पुढे मागे गेलेत, तिथे व्हिसरल मॅन्युप्युलेशन नावाची ट्रीटमेंट केली जाते. अशा प्रकारचे वेगवेगळे उपचार करून ऑपरेशन हे टाळलं जातं आणि जिथं ऑपरेशन गरजेचं आहे तिथे आम्हीच पेशंटला सांगतो की तुम्ही इथं ऑपरेशनला सध्या जावा. डॉक्टर, खरं तर आज तुम्ही स्लिप डिस्क आणि पाठदुखीवर आधुनिक उपचार याबद्दल आपल्या प्रेक्षकांना अतिशय महत्वाची अशी माहिती दिलेली आहे. तर प्रेक्षक हो, तुम्हाला देखील पाठदुखी किंवा मणक्याचे काही आजार असतील आणि यावर विना ऑपरेशन उपचार करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही डॉक्टरांशी थेट बोलू शकता. डॉक्टर, आज तुम्ही आमच्या या कार्यक्रमात वेळात वेळ काढून जोडला गेलात त्यासाठी धन्यवाद. आणि यासोबतच टॉक टाईममध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा न्यूज 18 लोकमत.